नागपुरात भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या तुफान हाणामारीत 8 जण जखमी झालेत. घरासमोर फटाके वाजवण्याच्या क्षुल्लक कारणावरून सुरू झालेला वाद एकमेकांवर जीवघेणे हल्ले करण्याइतपत पोहोचला. पोलिसांनी या प्रकरणात भाजप नेते ओमप्रकाश उर्फ मुन्ना यादव विरोधात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा नोंदवलाय, तर मंगल यादव यांच्या नेतृत्वातल्या काँग्रेस गटाविरोधात हाणामारी आणि दंगल केल्याचा गुन्हा नोंदवलाय. नागपुरात शनिवारी रात्री पुन्हा एकदा यादवी संघर्ष पाहायला मिळाला. नागपूरकरांना सवयीचा झालेला या यादवी संघर्षाला यंदा दिवाळीच्या फटाक्यांची किनार होती. काँग्रेसचे स्थानिक नेते मंगल यादव यांच्या अजनी परिसरातील घरात शनिवारी भाऊबीज साजरी केली जात असताना मंगल यादव यांचे कट्टर वैरी आणि भाजपचे नेते आणि राज्य कामगार कल्याण महामंडळाचे अध्यक्ष ओमप्रकाश यादव यांच्या गटातील मुलांनी मंगल यादव यांच्या घरासमोर जोरजोरात फटाके वाजवले. मंगल यांच्या कुटुंबियांनी त्यांना हटकलं असता वादाला सुरुवात झाली आणि थोड्याच वेळात मुलांच्या भांडणात मोठे देखील सहभागी झाले. लाठ्या काठ्या लोखंडी रॉड्स तलवारीनं एकमेकांवर हल्ले चढवले गेले. त्यामध्ये भाजप नेते ओमप्रकाश यादव यांनी तलवारीनं मंगल यादव आणि अवधेश यादव यांच्यावर जीवघेणा हल्ला केला असा आरोप होतोय. मेरे घर के आगे मेरे घर के सामने लाके फटाके फोड़ रहे थे, तो सिस्टर ने बोली कि यहाँ फटाके फोड़ो मत, वो भांजे को जान दो घर के अंदर. तो उन लोगों ने गाला उतार दिए और घर में गोटे मारना चालू कर दिए. मेरे को माँ का फोन आया तो मैंने फिर पापा को फोन किया कि तो जाके देख मैं आ रहा करके. तो उसके पहले एक भाई वहाँ पे था, तो फिर उन लोगों ने डायरेक्ट बाचा बाची हुई, फिर डायरेक्ट घर में घुस गए और घर में घुस के मारना चालू कर दिए. तो मैं बाला यादव आया, मेरे को उसने खींचा वहाँ से और मारना चालू किया. पहले रॉड मारा तो मेरा पूरा मुंह फूट गया, दांत ही गिर गए. मेरे को एकदम सुनने जैसे लगा, मैं जैसा गिरा नहीं तो उनका जो लड़का था करण यादव उसने यहाँ फाइटर मारा मेरे को. उसके बाद बाला यादव मारने दौड़ा, उसका करण अर्जुन यादव उनकी मिसेज सब ने मिलकर मारना चालू किया मेरे को. मग गिर गया था बोले, इसको जान से यहाँ खत्म कर दो बोले, इसका किस्सा अपने को आज खत्म ही करना है बोले पूरा. भाजपचे नेते ओमप्रकाश यादव यांच्या गटानं हे सर्व आरोप फेटाळलेत. घटना घडली तेव्हा मुन्ना यादव तिथे नव्हते असा दावा भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलाय. मात्र स्वतः ओमप्रकाश यादव कॅमेरासमोर येऊन काही सांगत नाहीयेत. वाद विवाद शुरू सामने के पक्ष से हुआ जो कि मंगल यादव के, और मंगल यादव के बारे में शायद सभी लोग जानते हैं आज कि मंगल यादव लूटखोरी, यहाँ तक कि एक्सिस बैंक के 2.5 करोड़ के घोटाले में भी उनका नाम रह चुका है. ऐसे जिन्होंने काफी मर्डर केसेस, काफी यानी हर गुंडे प्रवृत्ति में मंगल यादव और पापा यादव का नाम रह चुका है. ऐसे लोग अगर ये इल्जाम लगाते हैं और उनकी बात हम अगर सुनते हैं तो ये गलत है. पुलिस ने यह प्रकरण से गांधी पाता परिसरात बंदोबस्त वाढवलाय. मंगल यादव यांच्या तक्रारीवर भाजप नेते ओमप्रकाश यादव, त्यांची पत्नी आणि विद्यमान नगरसेविका लक्ष्मी यादव, बाला यादव आणि इतर दोघांविरोधात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा नोंदवला गेलाय. तर ओमप्रकाश यादव गटाच्या तक्रारीनंतर मंगल यादव आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर मारहाण आणि दंगलीच्या गुन्ह्याची नोंद झाली आहे. जितेंद्र शिंगाडे, झी मीडिया, नागपूर.